Hello student, good day to all of you. Today we are going to study economic subject chapter number 3A, demand analysis. In the last lecture we seen the law of demand schedule and demand curve. So demand curve always slopes downward from left to right, and statement of law of demand is whenever the prices of the commodity rises, then the demand for that commodity falls, and if the prices of the commodity falls, then the demand for that commodity rises or higher. So in this lecture we are going to study assumptions of law of demand and exceptions to the law of demand. So there are certain assumptions to the law of demand. It is assumed that these factors when remain constant, then only the law of demand becomes successful. So first assumption is constant level of income. So in the law of demand, there is an inverse relationship between price and quantity demanded, other things remaining constant. Only price and quantity demanded will be considered. So first assumption is constant level of income. If the law of demand is to find true, operate, then consumers income should remain constant. जर लॉ ऑफ डिमांड सक्सेसफुल होण्यासाठी काय अजूम करायचं आहे, जी इन्कम लेवल आहे कन्झ्युमरची ती काय राहणार आहे कॉन्स्टंट, त्याच्यामध्ये काहीच चेंजेस होणार नाही आहेत, ते कॉन्स्टंट राहणार आहे. फक्त काय चेंज होणार आहे प्राईस आणि क्वांटिटी डिमांडेड. So, if there is a rise in income, people may demand more at a given price. जर इन्कम लेवल वाढली, आता आपण बघितले जे फॅक्टर्स आहेत अफेक्ट करतात डिमांडवरती, फॅक्टर्स अफेक्टेड डिमांड और डिटर्मिनंट्स ऑफ डिमांडमध्ये आपण बघितलं इन्कम लेवल जेव्हा इन्क्रीज होते तेव्हा काय होतं, कन्झ्युमर्स डिमांड मोर कॉमोडिटी, आणि इन्कम लेवल जर कमी झाली तर काय होणार आहे, consumers demand less commodity. So it is assumed that income level will remain constant. If there are changes in the income, क्या होणार आहे, demand more or less. Second one, no change in size of population. Population also affect the demand for a particular commodity. If the size of population increases, then demand for that commodity also increases. If the size of population decreases, demand for that commodity decreases. So it is assumed that the size of population remain unchanged. Any change in the size and composition of population of a country affects the total demand for the product. आपल्याला काय बघायचं, फक्त प्राइस आणि क्वांटिटी डिमांडेड हेच बघायचं, बाकी सगळं काय राहणार आहे कॉन्स्टंट राहणार आहे असं अज्युम करायचं, आपण गृहीत करायचं. थर्ड वन, प्राइजेस ऑफ सबस्टिट्यूट गुड्स रिमेन कॉन्स्टंट. सबस्टिट्यूट कोणते असतात, ऑप्शनल. टीला काय सबस्टिट्यूट असतो, कॉफी, पेट्रोलला डिझेल एक्सेट्रा. म्हणजे हे काय झाले सबस्टिट्यूट असतात, ऑप्शनल. जर एखादा प्रोडक्ट आपल्याला मिळाला नाही तर आपण काय करतो, दुसऱ्या प्रोडक्टकडे जातो. त्याच टी नाही मिळालं तर काय करणार आपण, कॉफी, किंवा टीच्या प्राइजेस इन्क्रीज झालं तर आपण कॉफीच्या जर कमी असतील तर कॉफी परचेस करणार. पेट्रोलच्या प्राइजेस इन्क्रीज झालं तर डिझेलला जास्त डिमांड असणार आहे, डिझेलच्या कमी असतील तर प्राइजेस. सो इट इज अज्युम दॅट द प्राइजेस ऑफ सबस्टिट्यूट रिमेन अनचेंज. एनी चेंज इन द प्राइस ऑफ द सबस्टिट्यूट विल अफेक्ट द डिमांड फॉर द कॉमोडिटी. जर हे पण काय राहणार आहे, इट इज अज्युम दॅट द प्राइजेस ऑफ सबस्टिट्यूट विल रिमेन कॉन्स्टंट. जर सबस्टिट्यूटच्या प्राइजेस इन्क्रीज किंवा डिक्रीज झालं तर काय होणार आहे, दुसऱ्या पण जे ऑप्शनल गुड्स असणार आहे त्यांचा डिमांड काय होणार आहे, मोर ऑर लेस. नेक्स्ट पॉईंट इज प्राइजेस ऑफ कॉम्प्लिमेंटरी गुड्स रिमेन कॉन्स्टंट. आता कॉम्प्लिमेंटरी मीन्स वॉट, कॉम्बिनेशन ऑफ टू और मोर कॉमोडिटी.
I told you, if there is a preparation of tea, for the preparation of tea there is a requirement of tea powder, milk, शुगर एक्सेट्रा. मग त्याच्यामधलं एकाही प्रोडक्टची जर प्राईस इन्क्रीज डिक्रीज झाली तर बाकीच्याचा पण डिमांड काय होतो, इन्क्रीज डिक्रीज होतो. म्हणून काय अजून करायचं आहे, प्रायजेस ऑफ कॉम्प्लिमेंटरी गुड्स रिमेन कॉन्स्टंट. नेक्स्ट, नो एक्सपेक्टेशन्स अबाउट फ्युचर चेंजेस इन प्रायजेस. So future change means what? If the consumer expect that the prices of the goods changed in the future, कमी होते फ्युचरमध्ये किंवा जास्त होते, त्याचा पण इफेक्ट कशावरती होतो, प्रेझेंट डिमांडवरती होतो. म्हणून काय अजून करायचं आहे, इट इज अजून दॅट देर इज नो चेंजेस इन द प्रायजेस ऑफ द कमोडिटी इन द फ्युचर. If consumer expect a rise in prices in the future, they may demand more in the present, even at existing high price. मग हे काय होणार आहे, एक्सेप्शन्स टू द लॉ ऑफ डिमांड. आपण काय बघितलं, स्टेटमेंट काय आहे, लॉ ऑफ डिमांड काय आहे, इन्व्हर्स रिलेशनशिप आहे कशामध्ये, प्रायजेस आणि क्वांटिटी डिमांडेडमध्ये. म्हणजे प्रायजेस कमी असतील वेन द प्रायजेस ऑफ अ कॉमोडिटी रायजेस, then demand for that commodity is smaller. Second one, prices of commodity falls, then the demand for that commodity is higher. मग आता समजा फ्युचरमध्ये आपल्याला आपण कन्सिडर केलं, त्याच्या प्रायजेस काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. म्हणून आत्ता जर त्या प्रोडक्टची प्राईस जास्त असली, हायर असली, तर इवन वी कॅन बाय ॲट अ हायर प्राईस. सो लॉ ऑफ डिमांड काय होणार आहे, फेल होणार आहे. सक्सेस होणार आहे का, नाही. सो इट इज अजून दॅट देर इज नो एक्सपेक्टेशन्स अबाउट फ्युचर चेंजेस इन प्रायजेस. नेक्स्ट वन, नो चेंज इन टेस्ट, हॅबिट्स, प्रेफरन्सेस, फॅशन्स एक्सेट्रा. जर असं झालं तर काय होणार आहे, चेंज झालं फॅशनमध्ये किंवा टेस्टमध्ये, हॅबिटमध्ये, तर काय होणार आहे, तिथे डिमांड पर चेंज होणार आहे. इट इज अज्युम दॅट कन्झ्युमर्स टेस्ट, हॅबिट्स, प्रेफरन्सेस, फॅशन्स एक्सेट्रा शूड रिमेन अनचेंज. इथे काही चेंज होता कामा नये, अज्युम करायचं आहे आपल्याला. सगळं हे काय करतोय आपण, अज्युम करतोय. देर विल बी नो चेंज. एनी चेंज इन द फॅक्टर्स विल लेड टू अ चेंज इन डिमांड. जर चेंज झालं तर काय होणार आहे, फॅशन चेंज झाली तर डिमांड पण चेंज होणार आहे. टेस्ट चेंज झाली तर डिमांड चेंज होणार आहे. मग लॉ कॅनॉट बिकम सक्सेसफुल, तो काय होणार आहे, फेल होणार आहे. नेक्स्ट, नो चेंज इन टॅक्सेशन पॉलिसी. अगेन, इफ देर इज अ चेंज इन द टॅक्सेशन पॉलिसी, डिमांड ऑल्सो चेंजेस. टॅक्स इन्क्रीज झाला तर डिमांड काय होतो, डिक्रीज होणार आहे. टॅक्स डिक्रीज झाला तर डिमांड इन्क्रीज होणार आहे. मग हे असं व्हायला नको, म्हणून काय, इट इज अजून दॅट देर विल बी नो चेंज इन टॅक्सेशन पॉलिसी. टॅक्सेशन पॉलिसी ऑफ द गव्हर्नमेंट हॅज अ ग्रेट इम्पॅक्ट ऑन डिमांड फॉर व्हेरियस गुड्स or services. Therefore, it is assumed that there is no change in the price policy of taxation declared by government. Next, एक्सेप्शन्स टू द लॉ ऑफ डिमांड. आता आपण अझम्पशन्स बघितले. अजून काय करायचं आहे, देर विल बी नो चेंज, अदर थिंग्स रिमेनिंग कॉन्स्टंट, ओनली प्राईस अँड क्वांटिटी डिमांडेड. त्याच्यामध्ये काय आहे, इन्व्हर्स रिलेशनशिप आहे, कमी जास्त होणार. बाकी सगळं कॉन्स्टंट राहणार आहे, अनचेंज्ड राहणार आहे. देर इज नो चेंज. मग एक्सेप्शन्स कोणते आहेत टू द लॉ ऑफ डिमांड. So exception means what? There are certain exceptions to the law of demand. It means that under exceptional circumstances, consumer buys more when the prices of commodity rises and buys less when price of commodity falls. Law of demand states that whenever the prices of commodity rises, quantity demanded is lesser, and prices of commodity falls, then the demand for that commodity is higher. मग आता इथे काय एक्सेप्शनलमध्ये काय होणार आहे, जेव्हा प्राइजेस इन्क्रीज होतात ते डिमांड हायर.
प्राइजेस डिक्रीज होतात आहेत, फॉल्स डिमांड लेसर. हे एक्सेप्शनल केस आहेत. मग आता एक्सेप्शनल डिमांड कर्व कसा, त्याचा स्लोप कसा असणार आहे, अपवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. आणि जो आपला लॉ ऑफ डिमांड आहे त्याचा डिमांड कर्वचा कसा स्लोप असणार आहे, डाऊनवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. मग हा कसा स्लोप आहे, अपवर्ड आहे. म्हणून काय, एक्सेप्शनल डिमांड कर्व ऑलवेज स्लोप्स फ्रॉम अपवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. सो why? Following are the exceptions to the law of demand. First one, Giffen's paradox. Giffen goods or Giffen paradox. We seen in the last year. Inferior goods or low quality goods are those goods whose demand does not rise even if their price falls. जे लो क्वालिटीचे जे गुड्स असणार आहेत, ज्याची क्वालिटी चांगली नसते, त्याचा डिमांड कधीच इन्क्रीज होत नाही. जरी त्याच्या प्राइजेस कमी झाल्या तरी काय होणार आहे, त्याचा डिमांड इन्क्रीज होत नाही. ॲट टाइम्स डिमांड डिक्रीजेस वेन द प्राइस ऑफ सच कमोडिटी फॉल्स. परत जर त्यांच्या अजून प्राइजेस कमी झाल्या, ज्या इन्फरियर क्वालिटी गुड्स आहेत, लो क्वालिटी गुड्स आहेत, त्यांच्या प्राइजेस अजून कमी झाल्या तरी त्याचा डिमांड काय होतो आहे, डिक्रीज होत जातो. पण त्याचा डिमांड काय होत नाही, इन्क्रीज होत नाही. सो सर रॉबर्ट्स गिफन ऑब्झर्व दिस बिहेवियर इन इंग्लंड इन रिलेशन टू ब्रेड. ही नोटेड दॅट वेन द प्राइस ऑफ ब्रेड डिक्लाइन. मग त्यांनी ब्रेडचं एक्झाम्पल दिलं आहे. ब्रेडच्या प्राइजेस जेव्हा कमी होतात आहेत, पीपल डिड नॉट बाय मोर बिकॉज ऑफ ॲन इन्क्रीज इन देअर रिअल इन्कम ऑर पर्चेसिंग पॉवर. त्यांची इन्कम इन्क्रीज होतं, ते पर्चेसिंग पॉवर इन्क्रीज होतं आहे. सो द पीपल ऑर कन्झ्युमर कॅनॉट बाय सच ब्रेड, ज्याच्या प्राइजेस कमी झालेल्या आहेत. दे प्रिफर टू बाय सुपिरियर गुड लाईक मीट. दिस इज नोन ॲज गिफन पॅराडॉक्स. म्हणजे जे सुपिरियर क्वालिटीचे गुड्स आहेत आणि ज्यांच्या प्राइजेस हाय आहेत, जास्त आहेत, सच goods can be purchased by the consumer rather than low quality goods at lower prices. ज्याची क्वालिटी कमी आहे, लो क्वालिटी आहे, इन्फेरियर क्वालिटी आहे आणि प्राइजेस पण कमी आहेत, ते परचेस न करता ते काय करतात आहेत, कोणते परचेस करतात आहेत, ज्यांच्या प्राइजेस हाय आहेत. सो म्हणजे ही एक एक्सेप्शनल केस आहे की जिथे काय होतं आहे, जास्त प्राइस आहे, हाय प्राइस आहे आणि तिथे काय आहे, डिमांड जास्त आहे. म्हणजे कर्व कसा होणार आहे, डिमांड कर्व तिथे अपवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. सेकंड वन, प्रेस्टिज गुड्स. आपण कंपॅरिझन करतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या नेबरकडे फ्रीज आहे किंवा वॉशिंग मशीन आहे, तर आपण कम्पेअर करतो आणि जास्त करून काय करतो, आपण त्या प्रेस्टिजियस गुड्स आपण काय करतो, परचेस करतो. Expensive goods like diamond, gold, etc. are status symbol. For example, rich persons always purchase more gold, more diamonds because तो काय दाखवतो, त्यांचा स्टेटस हाय दाखवतो. सो रिच पीपल बाय मोर ऑफ इट इवन व्हेन देअर प्राइजेस आर हाय. जरी त्यांना काय, ते काय कन्सिडर करत नाही, हाय आहेत, लो आहेत, त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं. They can purchase more and more even at a higher prices. Such type of goods जे त्यांचं प्रेस्टीज किंवा स्टेटस इम्प्रूव्ह करतात. थर्ड वन, स्पेक्युलेशन. The law of demand does not hold true when people expect prices to rise still further. In this case, although the prices have risen today, consumers will demand more in anticipation of further rise in price. For example, prices of oil, sugar, etc. tend to rise before Diwali. So people go on purchasing more at a higher price as they anticipate that prices may rise during Diwali. आता एखादं फॉर एक्झाम्पल दिवाळी आहे. सो ड्युरिंग दिवाळी we buy more even at a higher prices like फूड ऑइल एक्सेट्रा. यांच्या प्राइजेस जर जास्त असल्या तरी ते काय करतात, त्या पिरियडमध्ये ते जास्त परचेस करतात.
ते काय कन्सिडर करत नाही आहे. फ्युचरमध्ये जर चेंजेस होत असले तरी पण त्यांना दिवाळीला परचेस करायचंच आहे. सो देर इज नो स्पेक्युलेशन. इवन दे कॅन बाय ॲट अ हायर प्राइजेस. म्हणजे त्या कंडिशनला पण डिमांड कर्व काय होणार आहे, अपवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. नेक्स्ट, प्राइस इल्युशन. There are certain consumers buys branded products only. Consumers have an illusion that high price goods are of a better quality. म्हणजे जास्त प्राइस ज्याची आहे ते काय असतात, बेटर क्वालिटीचे असतात गुड्स. त्यांची क्वालिटी चांगली असते, जसं आपण गिफन पॅराडॉक्समध्ये पण बघितलं. सो देअरफॉर द डिमांड फॉर सच गुड्स टेंड टू इन्क्रीज विथ अ राईज इन देअर प्राइजेस. फॉर एक्झाम्पल, ब्रँडेड प्रोडक्ट्स which are expensive are demanded even at a high price, like Bata or any other branded products. जर त्यांच्या प्राइजेस इन्क्रीज झाल्या, राईज झाल्या, सो कन्झ्युमर ऑल्सो बाय फॉर ॲट अ हायर प्राइजेस. ह्याला काय म्हणतो आपण, प्राईस इल्युजन. इल्युजन मीन्स वॉट, त्यांना काय वाटतं की ज्यांची प्राईस, ज्या प्रोडक्टची प्राईस हाय आहे त्यांची क्वालिटी चांगली आहे. So they can buy even at a higher prices. So here also the demand curve slopes upward from left to right. Next one, ignorance. Sometimes consumers ignore the prices of the goods. मग इग्नोरन्स कसा असतो, समटाईम्स ड्यू टू इग्नोरन्स पीपल बाय मोर ऑफ अ कॉमोडिटी ॲट हाय प्राईस. ते बघत नाही, एखादा फॉर एक्झाम्पल शॉपिंगला गेलेत तर ते काही बघत नाही की त्यांच्या प्राइजेस ॲक्च्युअल किती आहेत, ते कम्पेअर करणार नाही आहेत. ते काय हाय प्राइजेसला पण परचेस करतात. दिस मे हॅपन वेन कन्झ्युमर इज इग्नोरंट अबाउट द प्राईज ऑफ दॅट कॉमोडिटी ॲट अदर प्लेसेस. आपण काय करतो, फॉर एक्झाम्पल नॉर्मल पर्सन काय करणार आहे, एखाद्या शॉपमध्ये जाणार आहे, त्यांची प्राईस बघणार आहे, परत जर त्याला वाटलं नाही दुसरीकडे काहीतरी त्याची प्राईस कमी असेल म्हणून तो दुसऱ्या शॉपमध्ये जाईल, त्याची प्राईस बघेल किंवा क्वालिटी बघेल आणि काय करणार, तो परचेस करणार. बट देर आर सर्टन कन्झ्युमर्स कॅनॉट डू सच थिंग्स. दे कॅन बाय ॲट द सेम प्लेस. जसे प्राइजेस असतील त्या प्राइजेसला ते काय करतात, परचेस करतात. मग हायर असेल तर हायरला जास्त परचेस करतात. मग ते काय करतात, इग्नोर करतात. प्राइजेस जे आहेत ते इग्नोर करतात, कम्पेअर करत नाही आहेत. सो हिअर ऑल्सो डिमांड कर्व स्लोप्स अपवर्ड फ्रॉम लेफ्ट टू राईट. नेक्स्ट वन, हॅबिच्युअल गुड्स. ज्यांना ज्या गोष्टीचं हॅबिट आहे आणि ते गुड्स ते काय करतात, हायर प्राइजेसला पण परचेस करतात. ड्यू टू हॅबिट ऑफ कन्झम्पशन, सर्टन गुड्स लाईक टी इज परचेस्ड इन रिक्वायर्ड क्वांटिटीज इवन ॲट अ हायर प्राईस. ज्यांना टीचं हॅबिट आहे, कॉफीचं हॅबिट आहे, दे कॅन परचेस मोर अँड मोर such type of goods even at a higher prices. So today we studied assumptions and exceptions to the law of demand. In the next lectures we studied variations in demand. Till then, thank you.